साक्षी ठाकरे, तुमचं साक्षीच किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत। तर आजची आपली रेसिपी आहे गाजराचा हलवा। तर आता हा 2 किलोचा गाजराचा हलवा कसा करायचा हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे। पण व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की प्लीज तुम्ही माझा हा व्हिडिओ पूर्ण बघा, तरच तुम्ही एकदम परफेक्ट गाजराचा हलवा बनवू शकाल। इथे मी 2 किलो गाजर घेतले आहेत। हे गाजर आता मी छान असे स्वच्छ धुवून घेणार आहे। त्यांच्यावरचे जे शेर असतात ते मी काढून घेणार आहे आणि यांना छान असं किसून घेणार आहे। तर इथे मी अशा प्रकारे गाजर छान किसून घेतले आहेत। आता पुढे काय करायचं हे तुम्हाला दाखवते। तर इथे मी अर्धी वाटी तूप घेतलेला आहे, साजूक तूप आहे। हे साजूक तूप कसं करायचं याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे। हे साजूक तूप आपल्याला छान असं मेल्ट करून घ्यायचं आहे। तर इथे तूप छान मेल्ट झालेलं आहे। तर आता मी इथे गाजराचं किस टाकते। तर थोडं थोडं करून आपल्याला हे गाजराचं किस टाकायचं आहे, कारण की गाजराचं किस हे आपल्याकडे जास्त प्रमाणात आहे। तर इथे मी गाजराचं किस टाकलेलं आहे। तर आता मी याला छान असं एकत्र करून घेते। आपल्याला हे किस मीडियम फ्लेमवरती छान एकत्र करून घ्यायचं आहे, हाय फ्लेमवरती नाही। हाय फ्लेमवर केल्यास तर ते खाली बेसला चिटकू शकतं। तर आता मी हे किस छान असं एकत्र करून घेतलेलं आहे। तर आता मी याला मीडियम फ्लेमवरती छान असं शिजवून घेते। याच्या आधी दुधी भोपळ्याचा हलवा कसा करायचा हे मी तुम्हाला दाखवलं आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते। तर 5 ते 10 मिनिटानंतर इथे तुम्ही बघू शकता का हा हलवा छान असा मऊ झालेला आहे, छान असा शिजलेला आहे, हलव्याला छान पाणी सुटलेलं आहे। तर आता हे पाणी आपल्याला नको आहे, तर आपल्याला हे पाणी आटून घ्यायचं आहे, पूर्णपणे आपल्याला हे ड्राय करून घ्यायचं आहे। तर आता फ्लेम हाय करायची आणि याला छान असं आटून घ्यायचं आणि सतत हलवत राहायचं आहे। तर आता मी इथे साखर टाकते। तुम्ही तुमच्या गोडाच्या अंदाजाप्रमाणे इथे प्रमाण कमी जास्त करू शकता। तसेच तुम्ही इथे कंडेन्स मिल्कही टाकू शकता साखरेऐवजी। इथे मी 2 वाट्या साखर टाकलेली आहे। तर आता हे साखर मी छान अशी एकत्र करून घेते। कंडेन्स मिल्क कसा करायचा याचा व्हिडिओ मी नवरात्रीच्या उपवासाच्या पदार्थांमध्ये साबुदाण्याची खीर केलेली आहे, त्याच्यामध्ये दाखवलेला आहे। तुमच्याकडनं जर बघणं मिस झालं असेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता। तर इथे मी साखर छान अशी एकत्र करून घेतली आहे आणि इथे साखरेचं पाणी झालेलं आहे। तर आपल्याला हे पाणी पूर्णपणे आटून घ्यायचं आहे। जर आपण पाणी ठेवलं तर हलवा पाण्यासारखा होईल, त्याच्यामुळे हे पाणी पूर्णपणे ड्राय करून घ्यायचं आहे। तर इथे पाणी थोडंसं ड्राय झालेलं आहे, तर अजून मी याला छान असं ड्राय करून घेते। तर इथे हलव्यातलं पाणी थोडंसं ड्राय झालेलं आहे। तर अजून 5 ते 10 मिनिटानंतर हे पाणी पूर्णपणे ड्राय होईल। तर आता इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे। हे दूध फुल फॅक्ट मिल्क आहे। हे पूर्ण मी छान असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे। कडकडीतच दूध टाकायचं आहे, रूम टेम्परेचरवरचं नाही। तर आता मी याला छान असं एकत्र करून घेते। दूधही आपल्याला छान असं आटून घ्यायचं आहे, पूर्णपणे ड्राय करून घ्यायचं आहे। तर इथे दूध थोडंसं आटलं आहे, तर अजून मी हे दूध छान असं आटून घेते। आपल्याला पूर्णपणे हे आटवायचं आहे, पाण्यासारखा हलवा नाही करायचा आहे, त्याच्यामुळे आटून घ्यायचं आहे। तर आता मी इथे ड्रायफ्रूट्स टाकते। इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता घेतला आहे। याचं प्रमाण साधारणतः अर्धी वाटी आहे। तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे इथे टाकू शकता, कमी जास्त करू शकता। किशमिश याच्यात टाकत नाहीत गाजराच्या हलव्यात। तर आता मी याला छान असं एकत्र करून घेते। त्याच्यानंतर इथे मी वेलची जायफळची पूड टाकते। तर इथे हे प्रमाण 1 ते 1.5 चमचे आहे। यालाही मी छान असं एकत्र करून घेते। तुम्ही इथे इन्सेन्सही टाकू शकता, व्हॅनिला इन्सेन्स तसंच केवडा इन्सेन्सही टाकू शकता। मी तुम्हाला एकदम साध्या सिंपल पद्धतीने करून दाखवते, त्याच्यामुळे मी इथे इन्सेन्स यूज करत नाही आहे। तर इथे हा आपला हलवा छान प्रकारे तयार झालेला आहे। तर आता मी याला छान असं सर्व तर तुम्ही इथे बघू शकता का इथे आपला गाजराचा हलवा किती छान प्रकारे तयार झालेला आहे, एकदम परफेक्ट, अजिबातही याच्यामध्ये पाणी राहिलेलं नाही आहे। तर तुम्हीही नक्कीच घरी ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये बघितलं ना आपला गाजराचा हलवा किती छान प्रकारे तयार झाला। तरी मी याच्यामध्ये खवा टाकलेला नाहीये, मी तुम्हाला एकदम साध्या सिंपल पद्धतीने करून दाखवलेला आहे। जर तुम्हाला खवा टाकायचा असेल तर दूध टाकल्याच्या नंतर तुम्ही इथे खवा टाकू शकता।
जर तुम्हाला माझ्याकडनं अजून कोणत्या नवनवीन रेसिपीज हव्या असतील तर प्लीज मला कमेंट बॉक्सद्वारे कळवा. मी त्या दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तुम्ही माझा हा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल थँक्यू सो मच. मी तुमच्यासाठी अशा छान नवनवीन रेसिपीज घेऊन येईन. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा, खात राहा आणि मेन म्हणजे साक्षीज किचन पाहत राहा. थँक्यू.